आणि एक मोठी बातमी समोर येते। पुढच्या 4 तासात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय। मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडला हा इशारा दिला गेलाय। सिंधुदुर्गात ढगफुटीचाही इशारा देण्यात आलेला आहे। तर पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे। विनाकारण घराबाहेर पडू नका अशा स्वरूपाचा हा इशारा दिला गेलेला आहे। पुढच्या 4 तासात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे। सध्या सुद्धा पहाटेपासूनच अगदी पावसाने चांगलाच जोर धरलेला होता मुंबई आणि उपनगरामध्ये। त्यातच आता पुढच्या 4 तासात मुसळधार पावसाचा इशारा आहे मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडला। त्यातच सिंधुदुर्गात ढगफुटी सदृश पाऊस पडेल असाही इशारा देण्यात आलाय। त्यामुळे सिंधुदुर्गातल्या रहिवाशांनी सुद्धा विनाकारण घराबाहेर पडू नका, अत्यावश्यक कामासाठी सुद्धा बाहेर पडणं टाळाच असा इशारा आहे। तर पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे। म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रात, कोकणातल्या सिंधुदुर्गात ढगफुटीचा इशारा आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा विनाकारण घराबाहेर पडू नका असा सल्ला देण्यात आलेला आहे। पुढचे 4 तास हे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, कारण मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे।